सिंधुदुर्ग म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते निसर्ग सौंदर्य, अथांग समुद्र किनारा, ऐतिहासिक किल्ले आणि कोकणची समृद्ध संस्कृती. मात्र आता सिंधुदुर्गची ओळख केवळ पर्यटनापुरती मर्यादित न राहता पर्यटन, बंदर, उद्योग आणि रोजगार निर्मितीच्या नव्या केंद्राकडे वाटचाल करताना दिसते. या बदलामागे पालकमंत्री नितेश राणे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याची भूमिका महत्वाची ठरते. वर्षानुवर्ष रखडलेले काही महत्वाकांक्षी प्रकल्प आता प्रत्यक्षात पुढे सरकताना दिसत आहेत. शिरोडा वेळागर येथील प्रस्तावित ताज पंचतारांकित प्रकल्प आणि देवगड तालुक्यातील आनंदवाडी मत्स्य बंदर प्रकल्प हे त्यातील दोन महत्वाचे प्रकल्प आहेत. दोन्ही प्रकल्प केवळ बांधकाम किंवा पायाभूत सुविधा म्हणून पाहण्यापेक्षा सिंधुदुर्गच्या भविष्यातील आर्थिक वाटचालीचे महत्वाचे टप्पे म्हणून पाहावे लागतील. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. शिरोडा वेळागर इथं ताज हॉटेल प्रकल्पासाठी झालेला त्रिपक्षीय करार हा सिंधुदुर्गच्या पर्यटन क्षेत्रासाठी मोठी घडामोड आहे. सिंधुदुर्गच्या निसर्ग सौंदर्याला जागतिक दर्जाच्या आतिथ्य सुविधांची जोड मिळाल्यास देश विदेशातील पर्यटकांसाठी जिल्ह्याचं आकर्षण आणखी वाढू शकतं. ताज सारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठित ब्रँड सिंधुदुर्गात येणं म्हणजे केवळ एका पंचतारांकित हॉटेलची उभारणी नव्हे, त्यातून स्थानिक युवकांसाठी रोजगार, स्थानिक उद्योजकांसाठी व्यवसायाच्या संधी, पर्यटनाशी जोडलेल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना बाजारपेठ आणि जिल्ह्याच्या पर्यटन ब्रँडला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी ओळख मिळणार आहे. दुसरीकडे देवगड तालुक्यातील आनंदवाडी येथील मत्स्य बंदराचा विषय देखील अनेक वर्षांपासून रखडलेला होता. या प्रकल्पाच्या विकासासाठी मंत्रालयात झालेल्या बैठकीत कामाला गती देण्याचे निर्देश देण्यात आले. विशेष म्हणजे या विकास कामांमध्ये स्थानिक मच्छीमारांच्या गरजा आणि अपेक्षांना प्राधान्य, बंदरातील गाळ काढण्याच्या कामासाठी आवश्यक नियोजन आणि प्रस्तावित 22 कामांबाबत स्थानिक मच्छीमार संस्थांशी प्रत्यक्ष चर्चा करण्यावर भर देण्यात आला आहे. बरेच वर्ष रखडलेलं आनंदवाडी बंदर विकसित झालं तर त्याचा थेट फायदा मच्छीमारांना होण्याबरोबरच मत्स्य व्यवसायाशी संबंधित वाहतूक, प्रक्रिया, साठवणूक आणि इतर पूरक व्यवसायांना मिळू शकतो. म्हणजेच हा प्रकल्प स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारा रोजगार निर्मितीचा केंद्रबिंदू ठरू शकतो. अर्थात या सर्वात मंत्री नितेश राणे यांची भूमिका सुद्धा तितकीच वाखाणण्याजोगी आहे. तळवण्याचा जहाज बांधणी प्रकल्प हा सिंधुदुर्गच्या औद्योगिक वाटचालीतील मोठं पाऊल आहे. याच विकासाच्या चित्रातील आणखी एक महत्वाचा अध्याय म्हणजे तळवणे येथे झोया मरीन सर्व्हिसचा जहाज बांधणी प्रकल्प. गोव्यातील कंपनी सिंधुदुर्गात येऊन जहाज बांधणीचा प्रकल्प उभारते. ही बाबत जिल्ह्याच्या औद्योगिक भविष्यासाठी मोठी म्हणावी लागेल. या प्रकल्पातून तब्बल 200 बोटींची निर्मिती होणार असून सुमारे 200 पेक्षा स्थानिक युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. यापेक्षाही महत्वाचं म्हणजे स्थानिक युवकांना आवश्यक कौशल्यांचं प्रशिक्षण देऊन त्यांना आपल्या जिल्ह्यातच रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे रोजगारासाठी मुंबई, पुणे, गोवा किंवा इतर मोठ्या शहरांकडे होणारं स्थलांतर कमी करून रिव्हर्स मायग्रेशनची सुरुवात करण्याच्या दिशेनं हे पाऊल महत्वाचं ठरू शकतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई वॉटर मेट्रो प्रकल्पासाठी आवश्यक बोटींच्या निर्मितीचं काम सिंधुदुर्गात होणार असल्यानं तळवण्याचा हा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्याला राज्याच्या मोठ्या प्रकल्पांच्या साखळीत जोडणारा ठरू शकतो. सिंधुदुर्गच्या विकासाचा आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे चिपी विमानतळावरून मुंबईसाठी नियमित विमान सेवा. हा विषय काही तांत्रिक बाबींमुळे अडथळ्यात असला तरी तो मार्गी लावण्यासाठी नितेश राणे प्रयत्नशील आहेत. चिपी ते मुंबई विमान सेवा सुरळीत झाली तर सिंधुदुर्गच्या पर्यटनाला मोठी चालना मिळण्याबरोबरच उद्योग, गुंतवणूक, व्यावसायिक प्रवास आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही त्याचा फायदा होऊ शकतो. पर्यटन जिल्ह्याच्या विकासासाठी मजबूत हवाई कनेक्टिव्हिटी ही आता काळाची गरज बनली आहे. केवळ घोषणा नव्हे
तर प्रकल्प, गुंतवणूक आणि रोजगार या त्रिसूत्रीवर मंत्री नितेश राणे यांनी भर दिलाय. आरोंदा जेटी, रेडी बंदर, देवगड बंदर, आनंदवाडी मत्स्य बंदर, शिरोडा वेळाघरचा ताज प्रकल्प, तळवण्याचा जहाज बांधणी कारखाना आणि तुळा मार्ग मधील औद्योगिक विकास या सर्व घडामोडी एकत्रित पाहिल्या तर सिंधुदुर्गच्या विकासाचा एक वेगळा आराखडा समोर येतो. या सर्व विकासाची दिशा केवळ पर्यटनावर अवलंबून नसून पर्यटनासोबत बंदरे, मत्स्य व्यवसाय, जहाज बांधणी, उद्योग, गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती यांना जोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न दिसतो. मंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांचं खरं महत्व इथंच आहे. कारण एखादा प्रकल्प उभा राहणं म्हणजे केवळ इमारत किंवा सुविधा निर्माण होणे नव्हे. त्याच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या रोजगाराच्या संधी, स्थानिक अर्थव्यवस्थेला मिळणारी चालना आणि जिल्ह्याच्या नावाला मिळणारी नवी ओळख हे त्याचं खरं मोजमाप आहे. ताज सिंधुदुर्गला जागतिक पर्यटनाच्या नकाशावर अधिक ठळकपणे नेऊ शकतो. आनंदवाडी बंदर प्रकल्प हा तिथल्या मच्छीमारांच्या अर्थव्यवस्थेला बळ देऊ शकतो आणि तळवण्याचा जहाज बांधणी प्रकल्प सिंधुदुर्गच्या औद्योगिक वाटचालीला नवी दिशा देऊ शकतो. या सर्व प्रयत्नांची परिणती जर स्थानिक युवकांना त्यांच्याच मातीत रोजगार मिळण्यात, नवीन गुंतवणूक येण्यात आणि सिंधुदुर्गची ओळख देश पातळीवर अधिक मजबूत होण्यात झाली तर हा जिल्ह्याच्या विकासातील खऱ्या अर्थानं नवा अध्याय ठरेल. निसर्ग सौंदर्याची ओळख असलेल्या सिंधुदुर्गला आता विकास, गुंतवणूक आणि रोजगाराची नवी ओळख मिळवून देण्याची वेळ आहे आणि त्या दिशेनं सुरू असलेली ही पावलं जिल्ह्याला एका वेगळ्याच उंचीवर नेणारी ठरू शकतात. मंत्री नितेश राणे यांच्या या प्रामाणिक प्रयत्नांचं या साईच्या चावडीवर खरंच कौतुक करतोय. तुर्तास आजच्या या साईच्या चावडीवर येतात स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.